नमस्कार, DRV न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी जालिंदर साळवे. आजची विशेष खबर: मुंबईत मलेरिया आणि डेंग्यूची साथ जोरात. डेंग्यू आणि चिकनगुनियाची साथ आटोक्यामध्ये. कोरोनाचा प्रभाव हळूहळू दिवसेंदिवस कमी होत असताना साथीच्या आजारांचा मुंबईमध्ये बऱ्याच प्रमाणात फैलाव होताना दिसत आहे. मुंबईत कोरोना आटोक्यात असला तरी मलेरिया गॅस्ट्रोची रुग्णसंख्या कायम असल्याचे समोर आले आहे. यामध्ये डेंग्यूची रुग्णसंख्या मात्र कमी झाली आहे. मुंबईत साथीच्या आजारांची रुग्णसंख्या आटोक्यात येत नसल्याने पालिकेचे टेन्शन कायम आहे. मात्र गेल्या महिनाभराचा विचार करता चिकनगुनिया गॅस्ट्रोची रुग्णसंख्या कमी झाल्याने आणि एकही मृत्यू झाला नसल्याने काहीसा दिलासा मिळाला आहे. साथीचे आजार आणि डासापासून होणारे आजार रोखण्यासाठी घर परिसर स्वच्छ ठेवावा, पाणी साचू देऊ नये असे आवाहन पालिका प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. हे आजार रोखण्यासाठी पालिकेच्या प्रमुख रुग्णालयासह उपनगरीय रुग्णालये दवाखान्यामधील सर्व यंत्रणा आरोग्य सुविधा आणि औषधे पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या बातम्या व जगभरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा DRV न्यूज मराठी. DRV न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.